उत्क्रांतीची संकल्पना, प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे, मानव सदृश वानर. उत्क्रांतीची संकल्पना. उत्क्रांती या शब्दाचा सर्वसाधारण अर्थ सतत आणि संथ वेगाने होणारा बदल असा होतो. सजीवांच्या जीवनातील उत्क्रांतीच्या संकल्पनेचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करता येईल. पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेण्याच्या आणि आपले अस्तित्व टिकवून धरण्याच्या प्रयत्नात एखाद्या विशिष्ट प्राणीजातीमधील प्राण्यांच्या शरीर रचनेत काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने तेच बदल त्या प्राणीजातीच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवांशिकतेचे रूप धारण करतात. अशा तऱ्हेने मूळ प्राणीजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. ही नवीन प्रजाती मूळ प्राणीजातीपेक्षा अधिक उत्क्रांत असते. या प्रक्रियेत अनेकदा मूळ प्राणीजात नष्ट पावते, अनेकदा मूळ प्राणीजातीपासून एकापेक्षा अनेक उत्क्रांत प्रजाती निर्माण होतात. उत्क्रांतीची ही संकल्पना सुस्पष्ट स्वरूपात पहिल्यांदा मांडली ती चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने. ज्या प्रजाती बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यास सक्षम असतात त्या टिकून राहतात. ज्या प्रजाती तसे करू शकत नाही त्या उत्क्रांतीच्या प्रक्रियेत नष्ट होतात. पूर्वी पृथ्वीवर डायनासॉर वर्गातील प्राण्यांच्या अनेक महाकाय प्रजाती होत्या. या प्रजाती अचानक नष्ट झाल्या असा उल्लेख केला जातो. एखादे अचानक आलेले निसर्गातील संकट किंवा पर्यावरणात झालेला आकस्मिक बदल हे डायनासॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट होण्याचे कारण असावे असे मानले जाते. पंख असलेल्या डायनासॉरचे अश्मीभूत अवशेष मिळाले आहेत. 2 पायांवर चालणाऱ्या पंख असलेल्या डायनासॉरच्या काही प्रजाती उत्क्रांत होऊन त्यांच्यापासून काही पक्षी निर्माण झाले असे मानले जाते. प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे. सजीव सृष्टीच्या निर्मितीची सुरुवात आदिजीव या एकपेशीय सजीवांपासून झाली हे आपण गेल्या पाठात पाहिले. या एकपेशीय सजीवांपासून बहुपेशीय सजीव निर्माण झाले. बहुपेशीय सजीव हळूहळू उत्क्रांत होत गेले. या प्रक्रियेतून गातील वनस्पतींची आणि प्राण्यांची निर्मिती झाली. प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे पुढील प्रमाणे आहेत. 1. अपृष्ठवंशीय सजीव म्हणजे पाठीचा कणा नसलेले सजीव, उदाहरणार्थ गोगलगाय. 2. पृष्ठवंशीय सजीव म्हणजे पाठीचा कणा असलेले प्राणी, जलचर, उदाहरणार्थ मासा. उभयचर पाणी आणि जमीन दोन्ही ठिकाणी वावरणारे, उदाहरणार्थ बेडूक. पक्षीवर्ग. सरपटणारे प्राणी, उदाहरणार्थ साप. सस्तन प्राणी, उदाहरणार्थ गाय. सस्तन प्राणी. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वात अधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी. पोटात पिल्लांची वाढ पूर्ण झाल्यानंतर आईने त्या पिल्लाला जन्म देणे आणि जन्मानंतर काही काळ तिच्या अंगच्या दुधावर त्याचे पोषण होणे ही बहुतेक सस्तन प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. त्याला अपवाद आहे बदक चोचा या सस्तन प्राण्याचा आणि मुंगीखाऊ प्राण्याच्या काही प्रजातींचा. हे प्राणी सस्तन असले तरी अंडी घालतात. मानव सदृश वानर. मानव सदृश वानर म्हणजे मानवाशी साम्य असणारा वानर, यालाच एप वानर म्हणतात. मानव सदृश वानरांच्या प्रजातींचा वावर प्रामुख्याने झाडावरच होता. ज्या प्रजातींचा वावर झाडांवरच होत राहिला त्यांचे मूळ वानर स्वरूप कायम राहिले. मात्र त्यांच्या काही प्रजातींना गवताळ प्रदेशात झाडांऐवजी जमिनीवर वावरणे भाग पडले. त्या प्रजाती उत्क्रांत होत गेल्या. त्यांच्यापासून क्रमाने उत्क्रांत होत होत मानवाची प्रजाती अस्तित्वात आली. हे प्रथम आफ्रिका खंडात घडले.
त्या मानवालाच आपण आदिमानव असे म्हणतो. आदी म्हणजे आरंभीचा. पुढील पाठात आपण मानवाच्या उत्क्रांतीची वाटचाल पाहणार आहोत. स्वाध्याय: रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? पुढील विधानांची कारणे लिहा. डायनोसॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. मूळ प्रजातींपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. दिलेल्या संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. डायनोसॉरची प्रतिकृती तयार करा.